थोर आणि याती भलते नारी आणि नर. कोणत्याही जातीतले आणि फक्त पुरुष नाही, कोण? नारी. नारीला अंडरलाईन केल्याने पहिले गेलेले आहे. ताई साहेब, तुम्हाला 50% आरक्षण द्यायला आम्हाला 2012 साल उजडलं आणि 33% आरक्षण द्यायला आम्हाला 1993 साल उजडलं. पण 700 वर्षापूर्वी वारकरी संप्रदायाची स्थापना झालेली असताना आणि स्त्रियाला आरक्षण देण्याचा कोणत्याही प्रकारचा कायदा नसताना वारकरी संप्रदायाची पहिली जर नेती कोण असेल, पहिली व्यासपीठ चालक कोण जर असेल, तर ती आमची जनाबाई आहे. पहिलं वारकरी संप्रदायाचं महिलाचं नेतृत्व आहे जनाबाई. तुम्ही म्हणाल महाराज याचा काय पुरावा आहे की जनाबाई वारकरी संप्रदायाची पहिली नेती म्हणून? आपल्याकडे माहिती नाही, हरिनाम सप्ताह तुमच्या जिल्ह्यात खूपच आहे, तालुक्यात, माहिती का नाही? बरं, एका एका गावामध्ये 3-3 सप्ताह आहेत, एका एका मळ्यामध्ये 2-2, यांचा एक दुसरा एक तिकडचा, बरोबर की नाही? त्याच्यामुळे तुम्हाला काही वारकरी संप्रदाय सांगायला नको. म्हणजे वारकरी संप्रदाय सप्ताह असेल त्यामध्ये प्रमुख कोण असतो? व्यासपीठ चालक, बरोबर नाही? आणि व्यासपीठ चालक काय ठरवतो? आजचं कीर्तन कोण करायचं, कोण ठरवतो? व्यासपीठ चालक. आजचा पकवाज कोण वाजायचं, कोण ठरवतो? व्यासपीठ चालक. आज 4-5 गायक आले असतील तर पहिली चाल कोणी म्हणायची आणि दुसरी चाल कोणी म्हणायची, कोण ठरवतो? व्यासपीठ चालक. साहेब, 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराज पंढरपूरच्या वाळवंटामध्ये नामदेव महाराजांनी हा वारकरींचा सगळा मेळावा जमवला ना, त्या वारकरी संप्रदायाच्या मेळाव्याची व्यासपीठ चालक होते पानकेली साहेब जनाबाई. जनाबाई, तुम्ही म्हणाल महाराज याचा काय पुरावा आहे, आणि तुम्हाला मगाशी सांगितलं मी पुरावा असल्याशिवाय बोलत नाही म्हणून. याचा पुरावा तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये सांगतो की ज्यावेळेला वाळवंटामध्ये ते सगळे जमा झाले त्यावेळेला जनाबाई सांगते नामदेव महाराजला, नामदेव महाराज आजचं कीर्तन तुम्ही करायचं आणि ज्ञानेश्वर महाराज आजची चाल तुम्ही म्हणायची. काय बंगतो? नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग आणि जनी म्हणे ज्ञानदेवा बोला भंग. नामदेव महाराज आजचं कीर्तन तुम्ही करायचं आणि जनाबाई ज्ञानेश्वर महाराज चाल तुम्ही म्हणायची. आणि तुम्हाला सांगतो नामदेव महाराजांनी एक केलं, कीर्तन करत असताना पूर्वीसारखं कीर्तन नाही केलं. पूर्वी कीर्तन होतं नामदेव महाराजांच्या अगोदर. कसलं कीर्तन होतं नामदेव महाराजांच्या अगोदर? एक कीर्तन परंपरा होती, अजूनही ती आहे. महाराष्ट्रात 3 कीर्तन परंपरा सध्या प्रमुख आहेत. एक वारकरी कीर्तन परंपरा, दुसरी रामदासी कीर्तन परंपरा आणि तिसरी नारदीय कीर्तन परंपरा. नारदीय हे सर्वात अगोदरची कीर्तन परंपरा आहे. नामदेव महाराजांच्या अगोदर नारदीय कीर्तन परंपरा या महाराष्ट्रामध्ये होती. पण मला सांगा कोणी नारदीय कीर्तन ऐकलंय का आपल्यापैकी? नाही ऐकलं. मी तुम्हाला सांगतो नारदीय कीर्तन कसं असतं ते. नारदीय कीर्तन मध्ये बाबा उभा, डाव्या बाजूला पेटीवाला, उजव्या बाजूला तबलेवाला. डाव्या बाजूला पेटीवाला, उजव्या बाजूला तबलेवाला आणि एकच झान स्टीपन बाबाच्या खात्यात. आणि जे काय सांगायचं असेल ते फक्त बाबाने सांगायचं, बाकीच्याने गपचूप ऐकून घ्यायचं, चौथ्याने वळवळ करायची नाही. म्हणजे एकाने सांगायचं आणि सगळ्याने ऐकायचं. म्हणजे भक्ती करण्याचा, ज्ञान सांगण्याचा अधिकार जे एका ठिकाणी केंद्रित झाला होता त्या अधिकाराचं, ज्ञानाच्या वितरणाचं, अधिकाराचं विकेंद्रीकरण करण्याचं काम नामदेव महाराजांनी केलं. आणि नामदेव महाराजांनी सांगितलं की आता हा अधिकार आहे तो एकट्या पुरता नाही, तर वारकरी संप्रदायाने आम्हाला सगळ्याला अधिकार दिला. काय सांगितलं? सकाळा अंशी येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नावे. सगळ्याला इथे अधिकार आहे आणि तुमचा उद्धार फक्त भगवंताचं नाव घेतलं की होणार आहे. अशा प्रकारचं यारे यारे लहानथोर सांगून सगळ्या समाजाला एकत्र केलं आणि सकळांशी येथे आहे अधिकार अशा प्रकारचा सगळ्याला अधिकार दिला. आणि म्हणून आमच्या कीर्तन परंपरेमध्ये 50-60 टाळकरी, बरोबर की नाही? पुन्हा या बाजूला 50-60 टाळकरी, 2-4 पकवाजवाले, बरोबर की नाही? आणि हे सांगत असताना मी कीर्तनाचा एखादा विषय जर मांडत असेल आणि त्या विषयाला अनुसरून जर तुम्हाला एखादी ओवी आठवली तर तो सांगण्याचा अधिकार तुम्हाला दिला आहे. म्हणजे हे आमची कीर्तन परंपरा होती. ही कीर्तन परंपरा सुद्धा सामूहिक केली आणि आम्हाला सगळ्यांना भक्तीचा अधिकार दिला. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज हे वारकरी संप्रदायाचे पाया नक्की आहेत. पण साहेब, पाया काय? आपण लगेच आज जातो आणि पाया भरणे उद्या करत नाही. साहेब, तुम्ही हॉटेल बांधलं, लगेच गेलं आणि लगेच काय केलं का ते? किंवा मंदिर बांधतो आपण, लगेच जातून खोदायला सुरुवात करतो का? बंगला बांधतो आपण, लगेच खोदायला सुरुवात करतो का? पाया काय करतो बंगला बांधण्याच्या अगोदर? आपण जागा किती आहे, त्याच्यात किती खोल्या निघू शकतात, ते किती मजल्याचं करायचं आहे, किचन कुठल्या बाजूला ठेवायचं आहे, दरवाजा कुठल्या बाजूला असला पाहिजे, हॉल कुठले काय असला पाहिजे, हे कोण करतं? आर्किटेक्चर करतो, बरोबर नाही? इंजिनियर करतो, बरोबर नाही? ज्ञानेश्वर महाराज हे वारकरी संप्रदायाचे पाया असतील तर नामदेव महाराज हे वारकरी संप्रदायाचे इंजिनियर आहेत. हे इंजिनियर तुम्ही महाराज आतापर्यंतच्या एवढ्या आमच्या 33 वर्षाच्या व्याख्यानमालेत आणि आम्ही ऐकलेल्या हजारो कीर्तनामध्ये एकाही कीर्तनकाराने आम्हाला नामदेव महाराज हे वारकरी संप्रदायाचे इंजिनियर आहेत असं सांगितलेलं नाही. अगदी बहिणाबाई सुद्धा म्हणते की नामा तयाचा किंकर. किंकर म्हणजे कोण? सेवक.
पण तुम्ही तर महाराज या ठिकाणी इंजिनियर म्हटलेलं आहे, आणि इतकं तुम्ही जर एखादं एक वेगळं विधान मांडलं असेल, तर वेगळा विचार मांडला असेल, वेगळा एखादा विचार या ठिकाणी मांडला असेल, तर त्याचा तुम्हाला पुरावा द्यावा लागेल. विधान केलं असेल तर देतो तुम्हाला पुरावा. जसं मी म्हणालो की आपण जर एखादी घर बांधायचं असेल तर त्याच्यासाठी आर्किटेक्चर तयार करतो, त्याचा आराखडा तयार करतो. या वारकरी संप्रदायाचा आराखडा जर कुणी केला असेल तर तो नामदेव महाराजांनी केलाय. पुरावा काय सांगतो तुम्हाला पुरावा. आम्ही वारकरी कीर्तन करतो, बरोबर की नाही? कीर्तन करत असताना आम्ही कीर्तनासाठी एक काव्य प्रकार घेतो अगोदर, आणि त्या काव्यावर आम्ही पुढे कीर्तन करतो. कुठलं काव्य आहे ते? लावणी आहे का? श्लोक आहे? ओवी आहे? मग काय आहे तो? अभंग आहे. बानकेले साहेब जगामधला पहिला अभंग कोणी लिहिला असेल तो नामदेव महाराजांनी लिहिला आहे. तुम्ही मला माहिती आहे की तुम्ही त्याचा परत पुरावा मागणार आहेत मला, पण तुम्हाला पुरावा सांगतो. घरी जायचं, नामदेव महाराजांची गाथा काढायची. नामदेव महाराजांनी नुसते अभंग लिहिले नाहीत तर अभंग कसा लिहावा याचा एक स्वतंत्र अभंग नामदेव महाराजांच्या गाथ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अभंग कसा लिहायचा याचाही अभंग आहे. मराठीमध्ये गझल नावाचा काव्य प्रकार आमच्या सुरेश भट साहेबांनी प्रचलित केला, आणि पुढे गझल चांगल्या प्रकारची लिहिली जावी, गझल ही भेसळयुक्त होऊ नये आणि म्हणून चांगली गझल कशी लिहावी यासाठी आमच्या सुरेश भटांनी गझलेची बाराखडी लिहिली, बरोबर की नाही? तसं नामदेव महाराजांनी अभंग कसा लिहावा याचा एक स्वतंत्र अभंग लिहिलेला आहे. अभंग याचे एकंदर तीन प्रकार आहेत, बरोबर की नाही? किती प्रकार आहेत? तीन प्रकार. कुठले कुठले? एक 8 शब्दाचा अभंग, एक 12 शब्दाचा अभंग आणि एक 16 शब्दाचा अभंग. बानकेले साहेब तिन्ही अभंग सारखे प्रकारचे, त्याच्यामध्ये यमक नाहीये. आपल्या कवितेमध्ये यमकाला फार महत्व असतं, पण तिन्ही प्रकारचे जे अभंग आहेत त्या तिन्ही प्रकारामध्ये अभंगाला यमक सारखं नाही, ते कसं असलं पाहिजे याचं नामदेव महाराजांनी वर्णन केलंय. नामदेव महाराज सांगतात की तुम्ही जर 8 शब्दाचा अभंग लिहिला असेल ना तर 8 शब्दाच्या अभंगामध्ये पहिल्या टुकेला यमक असलं पाहिजे आणि दुसऱ्या टुकेला यमक असलं पाहिजे. कुठला अभंग आहे असा? धन्य आजी दिन. कुठला अभंग आपला? संत कृपा झाली आणि इमारत फळा आली. हे दोन्ही ठिकाणी या ठिकाणी अभंग आहे. 8 शब्दाचा कीर्तन अभंग आहे. दुसरा कीर्तन अभंगाचा प्रकार आहे 12 शब्दाचा अभंग. तर 12 शब्दाच्या अभंगामध्ये पहिल्या टुकेला यमक आहे पण शेवटी दुसऱ्या टुकेला यमक नाहीये, त्याचं यमक अर्ध्यावरच आहे, दीड याच्यावर आहे. कुठला अभंग आहे? तुम्ही संत माय बाप कृपावंत, बरोबर आहे, आणि कायमी पतित कीर्तिवानो, दीड शब्दावर याच्यावर अभंगावर त्याचं यमक आहे. आणि तिसरा प्रकार आहे तो चौचरणी अभंग त्याला म्हणतो. त्या चौचरणी अभंगामध्ये तीन याला यमक आहे टुकेला, पण चौथ्या टुकेला यमक नाही. कुठला अभंग आहे? अखंड दया तुझी प्रीती मजदे तयाची संगती मगमी कमळाप ती आणि तुझबा नानी कंटाळा. अशा प्रकारे अभंग लिहावा याचा स्वतंत्र अभंग नामदेव महाराज लिहिलाय. त्याच्या पुढे जाऊन सांगतो जगामधला पहिला अभंग नामदेव महाराज, जगामधली पहिली आरती नामदेव महाराज, जगामधलं पहिलं आत्मचरित्र नामदेव महाराज, आणि जगामधलं पहिलं संत चरित्र नामदेव महाराज, जगामधलं पहिलं प्रवास वर्णन नामदेव महाराज. आमच्या तीर्थावळीचे अभंग सगळे प्रवास वर्णन आहे. समाधीचे अभंग हे सगळ्या संतांचे त्या ठिकाणी मांडलेले चरित्र आहेत. किंवा म्हणून आपण सगळ्या देवाच्या जयंत्या सादर करतो ना, घरी जाऊन आपली मालिका काढून बघा, त्या मालिकेमध्ये सगळ्या देवाच्या जन्माच्या जे काही जयंतीचे अभंग आहेत ते नामदेव महाराजांनी लिहिलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे या वारकरी संप्रदायाचा सगळा जो स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरच्या उभारणीमध्ये नामदेव महाराजांचं फार मोठं योगदान आहे. आणि म्हणून नामदेव महाराजांनी, मी या ठिकाणी म्हणत असतो की नामदेव महाराज हे वारकरी संप्रदायाचे या ठिकाणी इंजिनियर आहेत. आणि काय केलं या इंजिनियरने? पहिलं, या देशाचं जे स्वातंत्र्य बाधित झालं होतं, जे स्वातंत्र्य तुटलं होतं, ते तुटलेलं स्वातंत्र्य एकत्र आणण्यासाठी जर करायचं असेल तर तो समाजाला एकत्र आणलं पाहिजे, आणि म्हणून ही सामूहिक कीर्तन परंपरा सुरू केली. आणि दुसरं काय केलं की सगळ्या समाजाला यारे यारे लहान थोरं म्हणून एकत्र केलं. आणि तिसरं काय केलं? अजून तिसरं एक काम केलं की अगोदरची जी भक्ती परंपरा होती ती अगोदरची भक्ती परंपरा ही समाजाचं शोषण करणारी भक्ती परंपरा होती. त्याच रामदेव रायाचा प्रमुख सरदार असणारा, प्रधान असणारा, जे रामदेवा शेवटचे आपले मारले गेले त्याच प्रधानाने अल्लाउद्दीन खिलजीला चुकीची आपल्या राजाची खबर दिली आणि त्याच्या फितुरीमुळे तो राजा मारला गेला. त्याच प्रधानाचं नाव आहे हेमाद्री पंत. आणि त्या हेमाद्री पंतानं एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये 2500 कर्मकांड सांगितले साहेब, 2500 कर्मकांड. म्हणजे कुठल्या जातीच्या माणसाने कोणतं कर्म करावं, कुठल्या वेळेला उभं राहून करावं आणि कुठल्या दिशेला करावं
कोणता मंत्र म्हणावा, तो कुठल्या वेळेला म्हणावा आणि कुठल्या दिशेला तोंड करून म्हणावा, अशा प्रकारची त्या कर्मकांड सांगितली होती. मग समाज कर्मकांडामध्ये अडकला आणि कर्मकांडामध्ये समाज अडकल्यामुळं त्याच्या स्वतःच्या संसाराकडे दुर्लक्ष झालं आणि म्हणून समाज हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल झाला. आणि वर्णाचा अभिमान, जातीचा अभिमान अशा प्रकारचं बाळगल्यामुळे समाज सामाजिक दृष्ट्या दुर्बल झाला आणि म्हणून आपल्यावर परकीयन आक्रमण केलं. आणि म्हणून समाज पहिल्यांदा संघटित झाला पाहिजे, म्हणून यारे यारे लहान पोरची हाक दिली. सकाळांशी येते आहे अधिकार, अशा प्रकारचा आम्हाला अधिकार बहाल केला आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर पुन्हा दुसरं काही काम केलं असेल आमच्या वारकरी संतांनी, तर कर्मकांडाच्या अधीन जाऊन जो समाज या ठिकाणी दुर्बळ होत होता त्या समाजाला जागृत केलं. काय केलं की अरे बाबांनो, अशा प्रकारे मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला सांगतो कीर्तन केल्यामुळे काही भागणार नाही, किंबहुना रानामध्ये जे देव आहे त्या देवाला तुम्ही नवस केल्यामुळे तुमचं भागणार नाही, अशा प्रकारचा आपल्याला मंत्र दिला. अगोदरच्या भगवंताकडे जाण्याच्या आमच्या ज्या वाटा होत्या त्या वाटा अत्यंत अवघड करून टाकल्या होत्या साहेब. भगवंताकडे जाण्याच्या सगळ्या वाटा अवघड करून टाकल्या होत्या, पण आमच्या वारकरी संप्रदायाने पहिले जर काही काम केलं असेल तर त्या या अवघड वाटा सगळ्या मोडून टाकल्या. तुकाराम मला सांगतात की वारकरी संतांनी सगळ्या अवघड वाटा मोडल्या. काय केलं? मोरोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर आणि केला राज्यभार चाले यायचा. अगोदरच्या अवघड वाटा सगळ्या मोडून टाकल्या आणि भगवंताकडे जाण्याचा एक्सप्रेस पुणे मुंबई हायवे करून टाकला. काय होत्या अगोदरच्या वाटा भगवंताकडे जायच्या? आपल्याला जर भगवंताकडे जायचं असेल तर पुण्य करावं लागायचं, बरोबर नाही? आणि पुण्य जर करायचं असेल तर आम्हाला काय करावं लागायचं? यज्ञ करावं लागायचं, बरोबर नाही? पुण्य करायचं असेल तर यज्ञ करायचं आणि पाप घालायचं असेल तर तपश्चर्या करायची. आणि ह्या दोन्ही गोष्टी करण्यासाठी दोन वेगवेगळं लागतं. यज्ञ करायचं काही कमी सहज होईल का साहेब? काय करावं लागतं यज्ञ करायला? काय करावं लागतं यज्ञ करायला? मोठा यज्ञ कुंड करायचा, बरोबर आहे? तो यज्ञ कुंड केल्यानंतर त्याच्यामध्ये लाकडं टाकायची, बरोबर नाही? लाकडं टाकल्यानंतर ती लाकडं पेटवायची, बरोबर नाही? कोणती लाकडं टाकायची? येड्या बाबळीची, मग लिंबाची, बाबळीची, कुठली लाकडं टाकायची? अरे जो वृक्ष लावल्यानंतर 100 वर्ष जगू शकतो आणि इतर वृक्षाच्या मानाने जास्त ऑक्सिजन आम्हाला जगण्यासाठी देतो तो वड तोडायचा आणि त्या अग्नीमध्ये टाकायचा. जो वृक्ष एकदा लावल्यानंतर 100 वर्ष जगू शकतो आणि इतर वृक्षापेक्षा जास्त ऑक्सिजन देतो तो पिंपल तोडायचा आणि त्या अग्नीमध्ये टाकून जाळून टाकायचा. जो वृक्ष तोड्याने विकल्यानंतर त्याचे पैसे मिळतात असं चंदन तोडायचं आणि त्या अग्नीमध्ये टाकायचं. आणि नुसतं लाकडं टाकून भागत नव्हतं, पुन्हा वेगवेगळ्या प्रकारच्या धान्याच्या समिधामध्ये टाकावं लागत होत्या. म्हणजे जे धान्य लेकरा बाळाला खाऊ घालायचं, माणसाला खाऊ घालायचं, ते धान्य काय करायचं? त्या आगीत जाळून टाकायचं. आणि तेवढ्यावरही भागत नव्हतं, वर तुपाची धार लावावं लागायचं ते. आता हे प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्यातल्या बहुतेक लोकांना माहिती असेल. तुपाची धार लावावं लागत होती. ताई किती मोठी लावावं लागत होती? ते बघा, बरोबर सांगितलं, हत्तीच्या सोंडे एवढी. कशाची धार? तुपाची धार, हत्तीच्या सोंडेवडी. काय हत्तीची सोंड लहान असेल का साहेब? मी तर म्हणतो गेल्या वर्षी आम्हाला हत्तीच्या सोंडेवडं आमच्या लातूरला पाणी दिलं असतं तरी सुद्धा भागलं असतं का नाही? गेल्या वर्षी पाणी सुद्धा मिळालं नाही मला. आणि ते हत्तीच्या सोंडेवडी तूप जाळायचं किती दिवस? आमच्या हरिनाम सत्ता सरी बांध केलं साहेब, बरं असते. कसं काय? म्हणजे कीर्तन पडो नाहीतर कीर्तन चलू, सातव्या दिवशी आपला गुंडाळणार आहे, बरोबर आहे? पण यज्ञ तर तसं नाही. यज्ञ देव ज्या वेळेला प्रसन्न होईल आणि तो आशीर्वाद देईल त्यावेळेला यज्ञ संपणार. तो किती दिवस लागलेला काही नाही आणि तोपर्यंत तुपाची धारा अखंड. किती? हत्तीच्या सोंडेवडी. मला सांगा साहेब, हत्तीच्या सोंडेवडं तूप टाकायला काय कमी पैसे लागतील का? काय भाव आहे तूप साहेब आपल्याकडे? काय भाव आपल्याकडे? नाही माहिती. इकडे जाऊ, आपल्याला काय माहिती तुपाचा कार्यक्रम? इकडे माहिती असेल 400 रुपये. 4 बरोबर, आपल्याला काय संबंध आहे? हो ना. म्हणून मी म्हणत असतो की वारकरी संप्रदायाने स्त्रियांचा फार मोठा सन्मान केलेला आहे. उगीच काय आमच्या जनाबाईकडे नेतृत्व दिलं नाही नामदेव महाराजांनी? उगीच काही आमच्या सोयराबाईला बरोबर नाही घेतलं नामदेव महाराजांनी? उगीच काही कानोपात्रा वेशीची असताना त्याला आपल्या बरोबर नाही घेतलं? मग सांगतो तुम्हाला, अहो आपल्याला 50% आरक्षण मिळवायला 2013-12 साल उगवलं, पण 700 वर्षापूर्वी कुठलाही आरक्षणाचा कायदा नसताना तुम्ही काढून बघा, 12 संतांची पुरुष संतांची नाव येतात, त्याच वेळेला आमच्या 6 महिला संत आहेत. कुठल्याही प्रकारचं आरक्षण नसताना आमच्या 6 संत समोर उभा राहतात, हे वारकरी संप्रदायाचं खरं ऐश्वर आहे. आणि म्हणून मग असे तुम्ही सांगितलं की काय, की 400 रुपये आम्हाला नाही. तुम्हाला सांगतो साहेब, आपलं जे काही तुमचं राजकारण असेल, माझं कीर्तन असेल, माझी पत्रकार असेल, ते घरामध्ये कोणतरी पक्क उभं आहे,
म्हणून आपण एवढं मोकळेपणाने फिरू शकतो साहेब. घरामध्ये जर पक्क कोणी नसेल ना तर आपल्या हे सगळं करता येणार नाही, तुम्हाला सोसायटी चालवता येणार नाही, मला कीर्तन करत फिरता येणार नाही, कारण तुमच्या घरामध्ये मुलांचं बाळांचं आणि तुमचं स्वतःचं बघणारं असं कुणीतरी खंबीर असतं मागे. आणि म्हणून मी नेहमी स्त्रियांचा खूप सन्मान करत असतो, त्याच्यापुढे जाऊन सांगत असतो की नेहमी कीर्तनात सांगतो व्याख्यानात सांगतो की खऱ्या अर्थानं आपला संसार कोण सांभाळत असेल किंबहुना या देशामधले जास्त कष्ट कोण करत असेल तुम्ही करता. म्हणून नेहमी म्हणतो मी की ज्याची बायको नीट त्याचा संसार फिट. म्हणजे बायको जर नीट असेल तर संसार माणसाचा फिट असतो, आणि ज्याची बायको नाही नीट त्याचं नाही मिठाला पीठ. मिठायचं पीठ नाही, पिठायचं मीठ नाही, असा कारभार होऊन जातो. आणि म्हणून मी सांगत होतो की या ठिकाणी आमच्या सगळ्या महिला तुपाची धार किती सांगितलं 400 रुपये ना, फारच स्वस्त आहे तुमच्याकडे. नाही तर परवा मी एकाकडे विचारलं तुमच्याकडे किती आहे, हे म्हणलं आमच्याकडे 450, इकडच्या विचारलं तुमच्याकडे किती आहे, हे म्हणलं आमच्याकडे 500, इकडच्याला विचारलं तुमच्याकडे कसे, हे म्हणले 600. मी 600 वाल्याला विचारलं अरे बाबा त्यांच्याकडे 450 मिळतं, तुमच्याकडे 600 कसं काय, ते म्हणले ते डालडामध्ये घालीत असते. बरं जाऊ द्या, काही काय असताना आपण लमसम 500 रुपये धरून टाकू, बरोबर नाही. 500 रुपयाचं अखंडपणे तुपाची धार लावायची, कशामध्ये लावायची, यज्ञामध्ये लावायची. मला सांगा किती खर्च येईल त्याला, आणि एवढा खर्च झाल्यानंतर यज्ञ देव आपल्याला प्रसन्न होणार, कसा संसार सुधारेल सांगा बरं आपला. असे जर आपण यज्ञासाठी पैसे तूप जाळत बसलो, असे जर आपण यज्ञामध्ये धान्य टाकत बसलो, कसं काय आमचा संसार सुधारेल. आणि म्हणून नामदेव महाराजांनी सांगितलं, ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की याच्या पुढे तुम्हाला पुण्य मिळवण्यासाठी यज्ञ करायची गरज नाही, असं मी नाही सांगितलं, असं डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी नाही सांगितलं, असं श्याम मानव साहेबांनी नाही सांगितलं. 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की तुम्हाला पुण्य मिळवण्यासाठी याच्या पुढे यज्ञ करायची गरज नाही, किंबहुना यज्ञ करून कुणालाही सिद्धी प्राप्त होत नाही, असं ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलंय, मी नाही सांगितलं. काय म्हणले ज्ञानेश्वर महाराज, योगयाग विधी एने नोहे सिद्धी वायाची उपाधी दंभधर्म, योग करून आणि यज्ञ करून कुणालाही सिद्धी प्राप्त होत नाही, अशा प्रकारचं सांगितलं. आणि आपल्याकडे तर लोक अजून सांगतात साहेब, काय सांगतात, पाऊस पडाना गेला की काय करा, यज्ञ करा, बरोबर नाही. गेल्या वर्षी पण मी पत्रकार असल्यामुळे वेगवेगळ्या नेत्याच्या बरोबर जात होतो, ते एका ठिकाणी एक एअरपोर्ट उठलं ना, एअरपोर्ट नाही म्हणजे त्यांच्या दृष्टीने त्यांच्यावर तेच बिंबवलेलं आहे, काही लोकांनी त्यांना तरी कुठला दोष द्यायचा, आणि त्यांच्या नेत्याला सांगितलं साहेब तुम्ही असं फिरत बसून काय उपयोग नाही, मग इकडे जर लातूरला पाऊस पडायचा असेल ना तर लातूरला पाऊस पडायचा असेल तर तुम्हाला यज्ञ करावं लागेल. तुम्हाला सांगतो त्याच लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर त्या नेत्याबरोबर गेलो होतो साहेब श्रावण महिन्यामध्ये, कधी गेलो होतो, तिथेच मला शोध लागला की पाऊस हा यज्ञ करून पडत नाही, किंबहुना पाऊस न पडण्यासाठी जी अनेक कारणं आहेत, पाऊस न पडण्यासाठी जी अनेक कारणं आहेत त्या अनेक कारणापैकी एक कारण हे यज्ञ आहे. तुम्ही म्हणाल हे असला कसला बांधकेल साहेबाला, तुम्ही विचार उद्या विचाराल असला कसला महाराज आणला, बाकीचे महाराज आम्हाला कसं सांगतात यज्ञ केला पाहिजे, अमुक दान धर्म केला पाहिजे, अमुक वगैरे हे केलं पाहिजे, आणि हा तर महाराज सांगतो की यज्ञ करू नका. तेच सांगतो मी की 700 या ठिकाणी आम्हाला 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराज सांगितलं की यज्ञ करून सिद्धी प्राप्त होत नाही, आणि मला शोध लागला की यज्ञ करून पाऊस पडत नाही, तर यज्ञ पाऊस न पडण्याची जी कारणं अनेक आहेत त्यात यज्ञ आहे. आणि ते मला लातूरला शोध लागला एका नेत्याबरोबर महाराष्ट्रामध्ये, काही मगाशी नावं सांगितले तुम्हाला, राणेसाहेबांच्या पेपरला मी काम करतो, आणि गेल्या वर्षी श्रावण महिन्यामध्ये राणेसाहेबांनी त्या लातूर जिल्ह्याच्या दुष्काळग्रस्त भागाचा दौरा केला होता. साहेब आम्ही नदीवर गेलो, आम्ही विहिरीवर गेलो, आम्ही बारवावर गेलो, आम्ही धरणावर गेलो, आम्ही तलावावर गेलो, आम्ही बंधाऱ्यावर गेलो, पाणी बांधावर नव्हतं, पाणी विहिरीवर नव्हतं, पाणी विहिरीत बोरमध्ये नव्हतं, पाणी तळ्यात नव्हतं साहेब, पाणी तळ्यात. त्यावेळेला पाणी साहेब मला एकाच ठिकाणी दिसलं, ते पाणी म्हणजे त्या नेत्याला भेटायला येणाऱ्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात, फक्त पाण्याचं शेतकऱ्यांच्या डोळ्यात. श्रावण महिन्यामधली ही अवस्था होती, श्रावण महिन्यामधली अवस्था होती, एकही रान हिरवं नव्हतं, आभाळामध्ये एकही ढग नव्हता, सगळीकडे उजाडपणा अशा प्रकारचा होता. खरं पाहिलं तर आपला श्रावण महिन्याचं काय वर्णन असतं, कसा असतो साहेब श्रावण महिना, किती सुंदर वातावरण असतं, पाऊस कधीच पडून जातो, मध्येच एखादा ढग येतो, गवत असे उंच उंच आलेले असतात, मध्येच पिकं अशी काही काही फुलोऱ्यामध्ये आलेली असतात, बरोबर की नाही. म्हणजे एकही श्रावण महिना असा नसेल की ज्या श्रावण महिन्यामध्ये एकही कविता निर्माण झाली नाही. पाऊस पडायला लागला की कवितेचा पाऊस पडायला सुरुवात होतो, बरोबर ना साहेब, पाऊस पडायला लागला की लगेच कवितेचा पाऊस. म्हणजे साधा जरी माणूस असला आणि श्रावण महिन्यामध्ये बाहेर पडला आणि एखादी पावसाची सर येऊन गेलेली असली आणि त्या गवतावर फुल पडलेले छोटे छोटे थेंब पाहिले आणि त्या थेंबामधून आरपार गेलेल्या सूर्याची किरणं पाहिली की आपोआप आपल्याला कविता सुचल्याशिवाय साधारण माणूस सुद्धा राहत नाही.
म्हणजे यावर्षी मी भुईंजला गेलो होतो श्रावण महिन्यामध्ये कीर्तनाला. माझाच एक पत्रकार मित्र त्याच्या घरी रात्री मुक्काम केला आणि मुक्काम केल्यानंतर सकाळी काल्याचं कीर्तन होतं, 9 कीर्तन. सकाळी आम्ही 8 निघालो आणि एक पावसाची सर अशी पडून गेली होती आणि 8 नुकतीच सूर्य उगवलेला होता आणि त्या उगवलेल्या सूर्याची किरण अशी आरपार त्या पाण्याच्या थेंबातून पलीकडे गेलेली होती आणि माझ्या मोबाईलवर साहेब आपोआप शब्द टाईप होऊन गेले. मग प्रातकाळी उने कोवळी धरतीवर सांडली, प्रातकाळी उने कोवळी धरतीवर सांडली आणि रंगबिरंगी रानफुलांची रांगोळी मांडली. वाऱ्यावरती माळावरती वाऱ्या संगी गवत पोपटी झुले, माळावरती वाऱ्या संगी गवत पोपटी झुले आणि आभाळाचे अंगण झाले पक्षासाठी खुले. या आभाळी मुले ढगाची धुडू धुडू रांगली आणि रंगबिरंगी रानफुलांनी रांगोळी मांडली. असं त्यावेळेला मी आपोआप लिहून गेलो होतो. आणि 60 बालकवीने लिहिलेली कविता तर मला वाटतं इथे आता सुद्धा किमान 80% लोकांच्या जिभेवर असेल श्रावण महिन्यावरची. कोणती ताई क्या बात आहे, जवळजवळ सगळ्यांनी एका सुरात म्हटली. कुठली? श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे आणि क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरणी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विनला असे आणि मंगल तोरण काय बांधले नभोमंडपी कुणी भाषे. काय सुंदर वर्णन केलंय. श्रावण मासी हर्षमानसी हिरवळ दाटी चोहीकडे. पण साहेब गेल्या वर्षी मी लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर गेलो ना, त्या लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर मला मात्र हर्ष मनामध्ये निर्माण झाला नाही. बालकवीच्या मनामध्ये श्रावण पाहिला आणि त्यांच्या मनामध्ये हर्ष निर्माण झाला, बानखिले साहेब माझ्या मनामध्ये नाही झाला. का नाही झाला? कारण बालकवीना दिसलेला श्रावण वेगळा होता आणि मला दिसलेला श्रावण वेगळा होता. मला कसा श्रावण दिसला सांगू का साहेब? सांगू. उजाड राणे उदास चेहरे डोळ्यात दाटले पाणी, उजाड राणे उदास चेहरे डोळ्यात दाटले पाणी आणि श्रावणात मग कशी सुतावी सांगा पाऊस गाणे. उजाड राणे उदास चेहरे डोळ्यात दाटले पाणी, श्रावणात मग कशी सुतावी सांगा पाऊस गाणे. श्रावण मासी हर्षमानसी होतच नाही मुळी आता, बालकवीना व्हायचा पण मला नाही होत. श्रावण मासी हर्षमानसी होतच नाही मुळी आता, का होत नाही? कारण हिरवळ शोधणं कुठे दिशेना झाड बोडके सांगे व्यथा. आभाळाकडे लावून नजरा डोळे पुरते थकून गेले. शेतकऱ्यांकडे पाहत होतो प्रत्येक शेतकरी असा आभाळाकडे नजर लावून पाहत होता की एखादं तरी मला आकाशामध्ये हिरवा काळा काळा ढग दिसेल, पण एकही ढग दिसत नव्हता. आभाळाकडे लावून नजरा डोळे पुरते थकून गेले आणि मातीच्या गर्भात पेरले कोंब कोवळे सुकून गेले. फिरता फिरता साहेब आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जात होते. एका जनावरांच्या गोठ्यामध्ये नेलं, एका जनावरांच्या गोठ्यामध्ये नेलं, दोन बैल बांधलेले आणि एक गावठी गाय बांधलेली. साहेब बैलाला टाकण्यासाठी गाईला टाकण्यासाठी कडवा नसल्यामुळे त्या शेतकऱ्याकडे काही छोटा छोटासा कडवा होता, तो कडवा कुटी करायची आणि त्याच्यामध्ये एकच झाड होतं ते म्हणजे लिंबाचं झाड. त्या लिंबाच्या झाडाचा पाला वरबाडून आणायचा आणि त्या केलेल्या कुटीमध्ये मिसळून जनावराला टाकायचा. साहेब जनावर सुद्धा त्यांना सुद्धा बुद्धी आहे, ती काही पुरेसं खायची नाहीत, मग कसं तरी जीव जगेल एवढं खायची. आणि मग त्या गाईकडे पाहिलं, त्या गाईचं पोट असं खपाटीला गेलं होतं आणि त्या गाईचं खपाटीला गेलेलं पोट पाहिलं आणि त्याच वेळेला पलीकडच्या झोपड्यातून रडणाऱ्या एका मुलाचा आवाज कानावर पडला. आपोआप माझ्या मोबाईलवर शब्द टाईप होऊन गेले की जनावरांचे पोट खपाटी गायीचा तर अटला पाना, जनावरांचे पोट खपाटी गायीचा तर अटला पाना, दुधासाठी टाहो फोडितो झोपाळ्यात भुकेला ताना. अशा प्रकारची अवस्था तिथली होती. आणि मग तुम्हाला सांगतो अशी अवस्था होते, मग केंद्रीय पथक येतात, राज्याची पथक येतात आणि आमच्या शेताची पाहणी करतात. IAS ऑफिसर, केंद्रीय सचिव, मंत्रालयातले सचिव लाल लिव्याच्या गाडीतून येतात आणि पाहणी करतात आणि सरकारला अहवाल देतात. साहेब उस्मानाबाद जिल्ह्यातल्या एका संपूर्ण शिवाराचा अहवाल जो त्यांनी पाहणी केली, त्या पाहणीचा मी अहवाल वाचला. संपूर्ण शिवाराचा अहवाल करण्यासाठी त्या ठिकाणी जी भेट दिली होती, म्हणजे संपूर्ण जिल्ह्याची भेट होती, त्या एका शिवारातल्या एका गावाच्या शिवाराची मी सहज नजर मारली. साहेब त्या संपूर्ण शिवाराची पाहणी त्या केंद्रीय पथकाने केली होती आणि त्याच्यासाठी संपूर्ण जो वेळ दिला होता तो वेळ जर ऐकला तर साहेब आपल्याला सुद्धा धक्का बसेल. बानखेले साहेब की त्या संपूर्ण शिवाराची पाहणी करण्यासाठी त्या पथकाने 3.5 मिनिटं दिली होती, 3.5 मिनिटं. कसं कळलं 3.5 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांनी किती वेळेला नांगरले ते? कसं कळलं शेतकऱ्या 3 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांनी किती वेळा पाळी घातली ते? कसं कळलं 3 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांनी किती वेळा फवारणी केली ते? किती वेळेला पाळी घातली, किती वेळेला फवारणी केली,
हे कळेल का त्यांना? आणि मग असे लाल दिव्यातून एसी गाडीतून आलेले आणि पंचतारांकित हॉटेलमध्ये उतरून पाहणी करणारे हे अधिकारी आमच्या सरकारला अहवाल सादर करतात. आपल्याला दिसत असले मंत्री कारभार करतायत ते, आपल्याला दिसत असले राज्यकर्ते प्रश्न मांडलेले, पण हे जे सरकार चालवतात ना, हे सरकार चालवण्यासाठी हे मंत्री आणि आमदार चालवत नाही साहेब, हे सगळं सरकार हे अधिकारी चालवतात. आणि मग या अधिकाऱ्याने दिलेल्या अहवालावर आमचं सरकार उदार अंतकरणाने मदत घोषित करतं. यावर्षीचं नाही सांगत, गेल्या वर्षीचं सांगतोय मी, दुष्काळग्रस्त भागातलं. आणि मग या पथकाने 3.5 मिनिटाचा एका शिवाराचा अभ्यास केल्यानंतर आमच्या सरकारला अहवाल सादर केला. संपूर्ण शेत जळालेलं आहे. आणि मग आमच्या सरकारने सुद्धा त्या झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून दुबार पेरणी करण्यासाठी, म्हणजे दुसऱ्यांदा पेरणी करण्यासाठी सरकारनं मदत घोषित केली. तुमच्याकडे जरा कमी दुष्काळ होता म्हणून कदाचित तुम्हाला आठवणार नाही, दुबार पेरणीसाठी घोषणा केली होती बानकेल साहेब. किती होती माहितीये का? 1 हेक्टरला 1500 रुपये दुबार पेरणीसाठी. कितीला? 1 हेक्टरला 1500 रुपये. 1 हेक्टर म्हणजे किती साहेब? 2.5 एकर. 2.5 एकर रान पेरण्यासाठी 1500 रुपये, म्हणजे 2 बैल आऊतासाठी पेरणीला, 2 बैल, 1 आऊतकरी, बरोबर ना, आऊत चालवायला, 1 माग बी पेरायला माणूस, बरोबर की नाही, त्याच्या माग खत पेरायला 1 बाई, बाईच धरून म्हणजे कमी रोजगार असतो, म्हणजे 2 बैल, 1 आऊतकरी, बी पेरायला माणूस आणि मागे पुन्हा आणखी खत पेरला 1 माणूस, या सवड्या सगळ्यांचा जर रोजगार काढला आणि नुसतं उभा राहा म्हणलं शेतामध्ये जाऊन, 2500 रुपये दिलीस, उभारेल का कोणी? आणि मग अशा प्रकारे शेतकऱ्यांची थट्टा केली जाते. आणि मग शेतकऱ्याला वाटतं की मी जे घरामध्ये आणून ठेवलेलं औषध आहे ना, ते औषध घेऊन आपलं जीवन संपवून टाकावं. आपल्या जो लिंबाचं झाड आहे ना, त्या लिंबाच्या झाडालाही करून टाकावं. म्हणून त्यावेळेला मी ते सुद्धा लिहिलं होतं की दुबार पेरणीला 1500 ची भेट, दुबार पेरणीला 1500 ची भेट, आणि घेता घळपास धुऱ्याला 1 लाख नेट. म्हणजे तुमच्याकडे बरं आहे अजून ती सगळं आलेलं नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, आमचा शेतकरी ज्यावेळेला अशी कर्जमाफीसाठी 3-3 तुम्हाला संघर्ष यात्रा काढावं लागतात, बच्चूकडू साहेबांना नागपूर पासून ते तिकडे गुजरात पर्यंत जावं लागतं, तरी आमची कर्जमाफी होत नाही. का होत नाही? हे अशा अधिकाऱ्याच्या याच्यामुळे. पण तुम्ही फाशी घेतली की दुसऱ्या दिवशी तहसीलदार जातो, दुसऱ्या दिवशी पोलीस इन्स्पेक्टर जातो आणि संपूर्ण त्याचा पंचनामा करून चौथ्या दिवशी चेक देतो. आणि आमच्या नेत्यांना पण लय कळवळा, कधी? मेल्यास जिथ्यापणी नाही, मेल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच गाड्या पांढऱ्या, लगेच एकटे जाणार नाहीत, आमच्यासारख्या पत्रकारांना घेऊन जाणार. आणि पत्रकाराला घेऊन जात असताना नुसते रिकामे नाही जाणार, असे कॅमेरे घेऊन जाणार. आणि मग देणार चेक कितीचा? 10000 10000 चेक द्यायचा. तो चेक देत असताना त्या बाईबरोबर, जिचं पांढरं कपाळ झालं बिचारीचं, तिच्याबरोबर फोटो काढायचा. त्याचं कळकट मळकट लेकूरच्या शेणानं माखलेलं असेल तर तो कॅमेऱ्याचा तुम्ही असा लेन्स मागे पुढे करायला लागले ना की लगेच त्या पोराला जवळ घ्यायचं. साहेब, ते जर लेकरू यांच्या एरवी गाडीजवळ जर गेलं ना, यांची गाडी जर जवळ आली आणि त्या गाडीजवळ गेलं ना, ह्या लेकराच्या शेणानं माखलेला हात जर त्या गाडीला लागला, हे दुसऱ्या दिवशी गाडी डेटॉलने पुसून घेतील. पण ज्या वेळेला कॅमेरा असा लागलेला असं जवळ, ते असं जवळ ओढतात. 2014 सालच्या वेळेला असंच मी पाहिलं, विधानसभेचं अधिवेशन चालू होतं नागपूरला, हिवाळी अधिवेशन, आणि त्यावेळेला शेतकऱ्याला आत्महत्या केल्यानंतर असेच एक नेत्याचा ताफा गेला आणि त्या लेकराला जवळ ओढू लागला आणि ते ओढायला टीव्हीवर दाखवू लागले. आणि ते सगळं दाखवलेल्यानंतर मी पाहिलं साहेब, इतका मला संताप आला की त्या बाईला काय वाटत असेल, जिचा नवरा मेलेला आहे, जिचा धनी गेलेला आहे, आणि तिचा फोटो 10000 रुपये देऊन तुम्ही टीव्हीवर दाखवता, तिचा फोटो वर्तमानपत्रामध्ये दाखवता, त्या बाईला काय वाटलं असेल त्यावेळेला? आणि त्या बाईला काय वाटलं असेल तेच मग अशी बानकेली साहेबांनी सांगितलेली कविता. मी त्यावेळेला दिवसभर अस्वस्थ झालो, शनिवार असल्यामुळे दिवसभर सुट्टी होती, काय करावं अशा विचारांना असा प्रश्न माझ्या मनामध्ये घोंगावत होता. अंथरुणावर पडलो. पंचतारांकी हॉटेलमध्ये माझी राहण्याची व्यवस्था केली होती, पण त्या पंचतारांकी हॉटेलमधल्या गाद्या सुद्धा खालून टाचण्या टोचत आहेत अशा माझ्या मनाला टोचत होत्या ते सगळं पाहिल्यानंतर. आणि मग 12:30 उठलो आणि पहिली माझी ओल्ड टाईप झाली की मेला माझा नवरा तरी मला नका भेटू, मेला माझा नवरा तरी नका मला नका भेटू, आणि माझ्या पोरासंघ बसून नका काढू फोटो. मेला माझा नवरा तरी नका मला भेटू, आणि माझ्या पोरासंघ बसून नका काढू फोटो. लाल दिव्याच्या गाडीतून येईल तुमचा ताफा, लाल दिव्याच्या गाडीतून येईल तुमचा ताफा, कॅमेऱ्यात पाहून पाहून मारल्या जातील थापा. पांढरा धोट रुमाल काढून डोळे सुद्धा पुसाल, पांढरा धोट रुमाल काढून डोळे सुद्धा पुसाल, आणि पोरक्या माझ्या पोराला खेटून खेटून बसाल. खोटा खोटा कंठ तुमचा नका देऊ दाटू,
आणि माझ्या पोरा संघ बसून नका काढू फोटो. ती बाई सांगते माझा नवरा कसा होता, कसा होता माझा नवरा. धनी माझं गुणाचं शेतामंदी खपायचं, धनी माझं गुणाचं शेतामंदी खपायचं आणि अर्ध्या पोटी राहून सुद्धा इगुरतीला जपायचं. धनी माझं गुणाचं शेतामंदी खपायचं, अर्ध्या पोटी राहून सुद्धा इवतीला जपायचं. काळ्या आईची वटी भऱ्या कर्ज थोडं काढलं, पीक गेलं जळून आणि कर्ज मात्र वाढलं. सावकार लागला छळू, तवा धीर लागला सुटू आणि माझ्या पोरा संघ बसून नका काढू फुटू. पुढे ते म्हणते की पोरगा जाताय साळ्यात त्याची फीस नाही भरायला, पोरगा जाताय साळ्यात त्याची फीस नाही भरायला. जनावर उभी दारी चारा नाही चारायला, बोर कधी चाटून घेते विहिरीला नाही पाणी आणि करपलेल्या शेताकडे पाहत राहायचं धनी. अहो सरकार झालंय कोट ग आणि सावकार लागलेत लुटू आणि माझ्या पोरा संघ बसून नका काढू फोटो. पुढे ते म्हणते की राजच्याला जवळ घेऊन लई गोड बोललं त्या दिवशी. त्या दिवशी राजच्याला जवळ घेऊन लई गोड बोललं, डोळ्यात दिसलं पाणी तवा काळीज माझं हल्लं. राजच्याला जवळ घेऊन लई गोड बोललं, डोळ्यात दिसलं पाणी तवा काळीज माझं हल्लं. पहाटेच्याला जाग आले जवळ नाही दिसलं आणि आड्याला फाशी घेऊन कुंकू माझं पुसलं. आता खोटे अश्रू डोळ्यात आणून नकाचित फुटो आणि माझ्या पोरा संघ बसून नका काढू फुटो. पुढे ती म्हणते धनी होतो तवा कुणी धीर नाही दिला, धनी होतो तवा कुणी धीर नाही दिला आणि आता किती लगबगीनं पंचनामा केला. धनी होतो तवा कुणी धीर नाही दिला आणि आता किती लगबगीनं पंचनामा केला. पांढऱ्या धोड गाड्या आल्या गावामध्ये, पांढऱ्या धोड गाड्या आल्या गावामध्ये. आमचं फाटलं आभाळ यांना प्रसिद्धीची संधी. जग मन सुधारलया, जग मन सुधारलया पण माणुसकी लागली आटो आणि माझ्या पोरा संघ बसून नका काढू फोटो. पण एक सांगतो तुम्हाला, गेल्या वर्षभरामध्ये 4,500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 4,500 किती? 4,500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. पण मगाशी तुमचा गौरव केला, एकाही शेतकऱ्याच्या पत्नीने माझ्या घरामध्ये तेल नाही म्हणून, माझ्या घरामध्ये मीठ नाही म्हणून, माझ्या घरामध्ये धान्य नाही म्हणून आतापर्यंत एकाही शेतकऱ्याच्या पत्नीने आत्महत्या केलेली नाही. का केली नाही? कारण ती खंबीर असते आणि ती खंबीर असते आणि म्हणून तिला माहित असतं की मी जर गेले तर माझ्या मुलाचं कोण बघेल, मी जर गेलं तर माझ्या पतीचं कोण बघेल, मी जर गेलं तर माझ्या सासऱ्याचं कोण बघेल असं ती विचार करते. आणि म्हणून आमची शेतकऱ्याची पत्नी कधी आत्महत्या करत नाही. आणि म्हणून ती शेतकऱ्याची पत्नी त्याला सवाल विचारते नेत्याला. काय विचारते? की तुम्ही आता पसे का असे फोटो बिटो काढायला लागला, त्यापुढे माझ्याकडे फोटो काढायला येऊ नका. आता कदाचित तुम्ही त्या विधानभवनामध्ये रडत बसाल, खोटे खोटे अश्रू डोळ्यात झाडत बसाल आणि त्या विधानभवनामध्ये झालेल्या चर्चेतून कदाचित तुमचं एखादं पॅकेज सुद्धा जाहीर होईल. आणि म्हणून ती म्हणते की होईल घोषणा पॅकेजची मदतीचा चेक येईल, होईल घोषणा पॅकेजची मदतीचा चेक येईल पण माझ्या पोराचा बाप सांगा कोण आणून देईल. होईल घोषणा पॅकेजची मदतीचा चेक येईल, माझ्या पोराचा बाप सांगा कोण आणून देईल. पुढे ती म्हणते की धनी जरी गेलं तरी मी नाही हरायची. केवढा खंबीरपणा आहे. धनी जरी गेलं तरी मी नाही हरायची आणि करून पोरक पोराना मी नाही मरायची. तुमचं मात्र थांबवा ढोंग, तुमचं मात्र थांबवा ढोंग, मला नका भेटू आणि माझ्या पोरा संघ बसून नका काढू फोटो, माझ्या पोरा संघ बसून नका काढू फोटो. हे सगळं मला त्या दौऱ्यामध्ये सुचलं होतं. सांगत काय होतो की अशा प्रकारचा आम्ही तो दौरा केला आणि दौरा केल्यानंतर मग आम्ही लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आत्ताच परवा बदली झाले, मला वाटते पुण्याला आलेत, पांडुरंग पोले होते त्यावेळेला. पांडुरंग पोले साहेबांना आमचे नेते भेटले, त्यांनी काही माहिती घ्यायची ते घेतली, पाणी किती चारा किती किती तुटानंतर काय करणार वगैरे विचारलं. पण मी मराठवाड्यात असल्यामुळे मला असा प्रश्न नेहमी पडायचा की कोकणात पाऊस पडतो, अमरावतीला पाऊस पडतो, आमच्या पुणे जिल्ह्यात बरा पाऊस पडतो, पण आमच्या लातूर आणि बीड उस्मानाबादमध्ये का पाऊस पडत नाही असा प्रश्न मला नेहमी पडायचा. आणि म्हणून राणेसाहेब बाहेर पडल्यानंतर मी पुन्हा जिल्हाधिकाऱ्याकडे गेलो आणि जिल्हाधिकारी साहेबाला पोंडे पोलीस साहेबांना विचारलं की साहेब तिकडे कोकणामध्ये चांगला पाऊस पडतो, पोलीस साहेब म्हणले तिकडे पडणार पाऊस, म्हणजे अमरावतीला गडचिरोला पण चांगला पाऊस पडतो, म्हणजे तिकडेही पाऊस पडणार, म्हणजे पुण्याकडे बरा पाऊस पडतो, म्हणजे तिकडेही पाऊस पडणार, मग म्हणजे तिकडे पाऊस पडतो तर माझ्या लातूरमध्ये का नाही पडत, माझ्या बीडमध्ये का नाही पडत, उस्मानाबादमध्ये का नाही पडत. साहेब पोले साहेबांचे जे उत्तर आहे ते उत्तर आपल्या सगळ्याला विचार करायला लावणार आहे, आत्मपरीक्षण करायला लावणार आहे.
भोले साहेबांनी सांगितलं की तुमचं जर पावसाचं प्रमाण समतोल राहायचं असेल तर तुमचं वनक्षेत्र कमीत कमी 33% असलं पाहिजे. किती असलं पाहिजे? 33% असलं पाहिजे. तर 33% वनक्षेत्र असलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचं किती माहिती का? महाराष्ट्राचं संपूर्ण वनक्षेत्र आहे ते 20%. बरोबर ना? 20% ते वाढवण्याचे आपले प्रयत्न चालू आहेत. आणि त्या 20%मधलं 6-7% फक्त कोकणामध्ये, त्या 20%मधलं 2-3% फक्त गडचिरोलीमध्ये आहे. आणि मग असं सगळं वनक्षेत्र राहिलं आणि काही भागांना आपलं सगळं वनक्षेत्र तोडून टाकलं. मग पोलीस साहेबांना विचारलं, पोलीस साहेब तुम्ही सांगता की पावसाचं प्रमाण समतोल राहायचं असेल तर 33% वनक्षेत्र असायला पाहिजे, मग आमच्या लातूर जिल्ह्याचं वनक्षेत्र किती आहे? साहेब आपल्याला कळाल तर खूप मोठा धक्का बसेल आणि मग जे आमच्याकडे दुष्काळ पडतोय त्या दुष्काळाला देव कारणीभूत नाही, निसर्ग कारणीभूत नाही, तर आम्हीच कारणीभूत आहोत. हे पटेल, किती आमचं वनक्षेत्र? साहेब आमच्या लातूर जिल्ह्याचं वनक्षेत्र आहे 0.7. म्हणजे 1% गाठण्यासाठी सुद्धा आम्हाला 93 पुढे सरकावं लागणार आहे. आमच्या बीडचं आहे 0.512, म्हणजे ते गाठण्यासाठी आम्हाला 88.1% गाठण्यासाठी जावं लागणार आहे. मग सांगा कुठल्या तोंडाने आम्ही देवाकडे, कुठल्या तोंडाने आम्ही निसर्गाकडे पाऊस मागणार आहोत? मी तुम्हाला सुद्धा इशारा करतोय, तुम्हाला सुद्धा इशारा देतोय की कदाचित तुम्ही सध्या आनंदात असाल, कदाचित तुमच्याकडे सारखा पाऊस पडला असेल, तुमच्याकडे नद्या चांगल्या आहेत त्याच्यामुळे अनेक धरणामुळे तुम्ही समाधानी असाल. पण एक सांगतो, हे समाधान तुम्हाला जास्त दिवस टिकणार नाही. आता जर तुम्ही सावध झाले नाहीत आणि तुमचं वनक्षेत्र जर तुम्ही जपलं नाही, आमच्याकडे जमीन चांगली आहे म्हणून आम्ही इंच जमीन करण्यासाठी आम्ही सगळी झाडं तोडून टाकली आणि झाडं तोडून टाकल्यामुळे आमच्या आवर्षणाचं त्या ठिकाणी संकट उभं राहिलं आहे. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी तुम्हाला इशारा या निमित्तानं देतो की आपण सध्या आनंदात असलात तरी तुम्ही जर तुमचं वनक्षेत्र जपलं नाही, पर्यावरण जर जपलं नाही, तर तुमचा मराठवाडा व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून तुम्ही तुमचं पर्यावरण जपलं पाहिजे. म्हणून ज्या वेगवेगळ्या सगळ्या सरकारच्या योजना चालू आहेत पर्यावरण जपण्याच्या, याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. हे सगळं आपण कशासाठी इकडे आलो पर्यावरणाकडे? की ज्ञानेश्वर महाराज सांगतात, अगोदर आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला जर पुण्य मिळवायचं असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे? यज्ञ केला पाहिजे. बरोबर का नाही? पण ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की तुम्हाला याच्या पुढे यज्ञ करण्याची गरज भासणार नाही. मग महाराजाला विचारलं, महाराज तुम्ही सांगता आम्हाला यज्ञ करायची गरज भासणार नाही, पण आम्हाला तर भगवंताकडे जायचं असेल तर यज्ञ करा असा प्रकार सांगितलं पुण्य मिळवायला. मग आम्हाला भगवंताकडे जायचं असेल तर पुण्य पाहिजे आणि पुण्य जर मिळवायचं असेल तर यज्ञ करावं लागेल असं सांगितलेलं आहे. मग आम्हाला पुण्य मिळण्यासाठी दुसरा काहीतरी मार्ग सांगा. ज्ञानेश्वर महाराज म्हणजे तुम्हाला यज्ञ पुण्यच पाहिजे ना, मी तुम्हाला पुण्य देतो, एकही रुपया खर्च न करता. काय पुण्य करायला मार्ग सांगितला महाराजांनी? एवढं तुम्हाला पुण्य मिळेल, एवढं तुम्हाला पुण्य मिळेल की ते पुण्य तुम्हाला मोजता सुद्धा येणार नाही, इतकं सोपं पुण्य 1 रुपया खर्च न करता. काय सांगितलं साहेब? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, आणि पुण्याची गणना कोण करी? तुम्हाला पुण्य पाहिजे ना, हरिमुखाने म्हणा 1 रुपया खर्च न करता एवढं पुण्य मिळेल की तुम्हाला त्याची गणती सुद्धा करता येणार नाही. लोकांनी यज्ञ करायचं बंद केलं आणि यज्ञ करायचं बंद केल्यानंतर मग आपलं हरिमुखाने म्हणू लागले. यज्ञ करण्याचे जे काही लोकांचा यज्ञ केला पाहिजे अशा प्रकारचं आग्रह धरणारे लोक होते ते थोडे अस्वस्थ झाले आणि ते म्हणले, काय रे तुम्ही यज्ञ करत नाही हल्ली? नाही नाही म्हणले, आम्हाला काही यज्ञाची गरज नाही. ज्ञानेश्वर महाराज आम्हाला सांगितलं, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? आम्हाला पुण्य मिळायची व्यवस्था केली. अरे म्हणलं, तसलं पुण्य मिळून उपयोगाचं नाही, पुण्य तुम्हाला यज्ञाचंच मिळवावं लागेल आणि तरच तुम्हाला देव आपलासा करील, त्याच्याशिवाय देव आपलासा तुम्हाला होणार नाही. आणि देव जर आपलासा केला नाही तर तुम्हाला पुण्य, तुम्हाला सुख मिळणार नाही, कारण आपला तो एक देव करूनही घ्यावा आणि तेने विन जीवा सुखन उभे. देव जर आपला झाला नाही तर तुम्हाला सुख मिळणार नाही आणि देव जर आपला करायचा असेल तुम्हाला यज्ञाचंच पुण्य मिळवावं लागेल. महाराज पुन्हा भगवंत संतांकडे गेले आणि संताला विचारलं, महाराज आम्हाला ते म्हणतात की यज्ञाचं पुण्य मिळवा. संतांनी आमच्या सांगितलं, यज्ञाचं पुण्य म्हणताना राम म्हणता वाट चाली आणि यज्ञ पाऊला पाऊली. नुसतं रस्त्यानं चालताना तुम्ही राम म्हटलं की एक यज्ञ, राम म्हटलं की एक यज्ञ, म्हणजे वारकरी संप्रदायाने यज्ञ करू नका असं सांगत असताना मग काय करा हे आपल्याला सांगितलं. आपण नुसतं सांगतो की हे करू नका, ते करू नका, ते करू नका, पण ते करू नका असं सांगत असताना काय करा सांगितलं पाहिजे ते वारकरी संप्रदायाने सांगितलं. मग म्हणाले, लोकांनी यज्ञ बंद केलं आणि भगवंताच्या नुसतं नामाचं चिंतन करून राहू लागले. याच्यानंतर पुन्हा काही लोकांनी भेटलं, अरे काय झालं म्हणजे तुमच्या यज्ञाचं? म्हणजे काही गरज नाही, यज्ञाचं सुद्धा पुण्य आम्हाला सांगितलं, राम म्हणता वाटत आली यज्ञ पाऊला पाऊली. अरे म्हणले बाबा, तुला पुण्य मिळालं गोष्ट खरे, पुण्य पाऊला पाऊली मिळालं हे खरंय, पण तुम्हाला नुसतं पुण्याचा उपयोग काय आहे? का जोपर्यंत तुमचं पाप जात नाही तोपर्यंत तुमच्या पुण्याचा उपयोगच नाही ना, त्याच्यामुळे पाप घालवण्यासाठी तरी तुम्हाला यज्ञ केला पाहिजे. आता महाराजांना जाऊन विचारलं, महाराज
तुम्ही पुण्याचा मार्ग सांगितला मला बरोबर आहे, पण ते आमचं पाप आहे, त्या पापाचं काय करायचं? ज्ञानेश्वर महाराज म्हणजे पाप आहे ना, काही टेन्शन घेऊ नका, त्यासाठी सुद्धा काही यज्ञ करू नका, मी तुम्हाला सांगतो पाप घालवण्याचा सोपा मार्ग, हरिपाठातच सांगितला. काय सांगितलं साहेब? हरि उच्चारणी अनंत पापरासी जातील लयासी. 5 महिन्याने, 7 दिवसाने, किती वेळात? क्षण मात्रे. म्हणजे किती अनंत पापरासी, कशामुळे? हरी उच्चारणी अनंत पापरासी आणि जातील लयासी, एका क्षणामध्ये सगळं तुमचं पाप जळून जाईल. लोकांनी यज्ञ बंद केला, कारण पाप जायची पण व्यवस्था झाली. भेटल्या, अरे काय झालं म्हणले यज्ञाचं? म्हणले काही गरज नाही, ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं अनंत पापराशी जळून जातील. अरे बाबा म्हणले, पाप राशी सांगितलेलं आहे, तुला का ओळखत नाही का मी? अरे तुझं जे पाप आहे ना, ते पाप डोंगरा एवढं आहे, आणि डोंगरा एवढं पाप असल्यामुळे नुसतं हरि उच्चारणी जाणार नाही, त्यासाठी तुला यज्ञच करावं लागेल. आता ज्ञानेश्वर महाराज निघून गेले होते, मग कुणाला विचारायचं? मग चोखोबा महाराज, पंढरपूर पासून मंगळवेढा हे 19 किलोमीटरवर आहे, लोक 19 किलोमीटरवर गेले आणि चोखोबा महाराजला विचारा, महाराज आम्हाला यज्ञ करा म्हणतात का? आमचं पाप आहे म्हणतात, आणि ते पाप घालवण्यासाठी यज्ञ करा म्हणतात, करावं काय यज्ञ? महाराज म्हणले, काय सांगितलं ज्ञानेश्वर महाराजांनी? भगवंताचं नाम घेऊन सांगितलंय, हरि विचारणे राशी, पण आमचं राशी सांगितलंय पर्वतावडे म्हणतात. म्हणजे पर्वतावडे पाप घालवायचं ना, मी तुम्हाला मार्ग सांगतो, नाम घेता विठोबाचे आणि पर्वत जळती पापाचे. म्हणजे पर्वतावेळ पाप जाळण्याचा सुद्धा मार्ग. पण माणसं तुम्हाला सांगतो एवढे पक्की असतात काही, ते म्हणले, अरे तुझं ह्या जन्मातलं जळालं, मागल्या जन्मातलं काय? मागच्या जन्मातलं पाप जाळण्यासाठी तर तुला यज्ञ केला पाहिजे ना. शेवटी सगळे संत हे जुने निघून गेले होते, आमचे तुकाराम महाराज भेटले, आणि तुकाराम महाराजाला मग विचारलं, महाराज आम्हाला सांगतात की मागच्या जन्मामधलं आमचं पाप आहे, ते खूप त्रास देणार आहे, आणि त्याच्यामुळे यज्ञ करा असं सांगतात, करायचं का आम्ही यज्ञ? महाराज म्हणले, अजिबात यज्ञ करायची गरज नाही, मी तुम्हाला सोपा मार्ग सांगतो, नाम संकीर्तन. साधन पै सोपे आणि जळतील पापे. गेल्या आठवड्यातले 15 दिवसापूर्वीचे, गेल्या जन्मातले जन्मांतरीची पाप. म्हणजे इतकं सोपा मार्ग आम्हाला सोपा भगवंताने, जायच्या ज्या वाटा होत्या त्या एवढ्या अवघड होत्या, त्या सोप्या करून टाकल्या. म्हणजे पाप जायला भगवंताचं नाव, पुण्य मिळायला भगवंताचं नाव. अरे म्हणले, पाप आहे गेलं, पुण्य मिळालं, भगवंत नाही भेटला तर काय उपयोग आहे? भगवंत भेटण्यासाठी तरी तुम्हाला यज्ञ करावं लागेल. तुकाराम महाराज म्हणले, काही गरज नाही, न लगते सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. देवाच्या मागे तुम्हाला जायची गरज नाही, देव तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. काय करायचं? त्यासाठी ठाईच वैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. म्हणजे भगवंताच्या मागे तुम्हाला जायची गरज नाही, तर भगवंत तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. सोपे वर्म अम्मा सांगितले संती, ताळ दिंडी हाती घेऊन नाचा, एक रुपया खर्च न करता, एक मिनिट वाया न घालवता. म्हणजे महाराजाला विचारलं, महाराज ठीक आहे, तुम्ही यज्ञ करण्यासाठी एवढा मोठा चांगला पर्याय दिलाय, एवढा सुंदर भगवंताच्या नामाचा मंत्र दिलाय, पण हा मंत्र नेमका म्हणायचा कधी? कारण आतापर्यंत जे आम्हाला सगळे मंत्र दिले होते, ते मंत्रासाठी विशिष्ट वेळ, विशिष्ट कपडे, विशिष्ट अवस्था असं सांगितलं होतं, बरोबर नाही? म्हणजे काही काही मंत्र तर म्हणे साहेब असे आहेत की सूर्य अर्धा वर आहे जमिनीच्या, आणि सूर्य अर्धा जमिनीमध्ये आहे, अशा वेळेला आपण अर्ध पाण्यात उभं राहायचं आणि अर्धं वर उभं राहायचं आणि तो मंत्र म्हणायचा. आता मला सांगा, इथे प्यायला पाणी नाही आणि अर्ध पाण्यात कुठं उभं राहावं का? ड्रम घेऊन ड्रममध्ये उभं राहून म्हणावं का मंत्र? ज्ञानेश्वर महाराज म्हणले, तुम्हाला त्या तशा प्रकारच्या मंत्रासाठी कुठले वेळे काळीची गरज नाही. काय करा मग? म्हणले, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, आणि दोन्ही पक्ष पाही उद्धरती, कधीही घ्या, कुठेही घ्या आणि कसंही घ्या. बरं म्हणलं, कसंही घ्या म्हणल्यानंतर तुम्ही सांगा, अगोदरचा जो परमार्थ होता ना, भक्ती होती ना, ती भक्ती कामधंदा सोडून होती, पण इथं सांगितलं आम्हाला कामधंदा तुम्हाला सोडायची गरज नाही. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, काम करत असताना आपलं काम करत करत राम म्हणा, तुम्हाला तुमची भक्ती पावन झाल्याशिवाय राहणार नाही. एक बाई म्हणले, महाराज तुम्ही तिला सांगितलं. काय सांगितलं? ती म्हणली काम करती, म्हणून तुम्ही तिला सांगितलं. मग तुमचं कसं? म्हणले मी भांडते. भांडणाऱ्यांला काही पर्याय नाही का? ते म्हणले, महाराज म्हणले काय काळजी करू नका, कांडता हरी बोला आणि भांडता हरी बोला, कांडताही हरी बोला आणि भांडताही हरी बोला, तुम्हाला सुद्धा पर्याय देऊन टाकला. म्हणजे अशा प्रकारे एकही रुपया खर्च न करता, एकही मिनिट वाया न घालवता, कामधंदा न सोडता, कामामध्ये काम काही म्हणा राम राम. किंबहुना आमच्या सगळ्या संतांनी अजिबात आपलं जे कर्तव्य त्या कर्तव्यापासून दूर नाही जायला सांगितलं. आमच्या शेतकऱ्यांना तुकाराम महाराजांनी केवढं सांगितलं? काय सांगितलं? मडे झाकोणिया करावी पेरणी, आणि कुंबियांची वाणी
लवला हो, तुम्ही जर पाऊस पडलेला आहे, वारसा झालीये, आणि अशा वेळेला जर घरामध्ये एखादा माणूस मेलेला असेल, झाकून ठेवा आणि संध्याकाळी अंत्यसंस्कार करा. का आता जर तुम्ही अंत्यसंस्कार करत बसलात, आता जर तुम्ही रडत बसलात आणि दसक्रियापर्यंत ते डोक्याला फडकं लावून जर बसलात आणि 10 दिवसात तुमची वापसा उडाली, तर वर्षभर तुम्हाला उपाशी राहावं लागेल. पण मडे झाकोनिया करावी पेरणी आणि कुणबियांची वाणी लवला हो, शेतकऱ्यांसाठी सांगितलं. काय नाही सांगितलं शेतकऱ्यांसाठी साहेब आपल्या? शेतकऱ्यांसाठी तुकाराम महाराजांनी एवढं मार्गदर्शन केलंय, तुमच्याकडे फळाचे मळे जास्त आहेत, भाज्यांचे मळे जास्त आहेत. तुकाराम महाराजांनी सांगितलं की तुमचं टोमॅटो असेल, तुमचं फळ असेल, हे फळ आहे ना, पकल्याशिवाय तोडू नका. त्याच्या अगोदर तोडलं तर ते वाया जाईल. किंबहुना एकदा तुम्ही तोडलं आणि ते पकलं नाही असं लक्षात आलं तर ते पुन्हा जोडता नाही येणार. काय म्हणतात तुकाराम महाराज? फळ देताहून जडे आणि मग ते मागवते न जोडे. एकदा ते देताहून तोडलं ना, ते पुन्हा जोडलं जाणार नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की जर तुम्ही कच्चं फळ तोडलं तर ते वाया गेल्याशिवाय राहणार नाही. तोडलिया बळे आणि वाया जाती काची फळे. जर तुम्ही ते जबरदस्तीने तोडलं तर ते फळ काय जाणार आहे? वाया जाणार आहे. त्याच्यामुळे कच्चं तोडू नका म्हणून सांगितलं. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगितलं, तुम्हाला शेती करायची ना, तुमच्या शेतामध्ये चांगलं पीक यायचं ना, तर चांगलं पीक यायचं असेल तर तुम्हाला कितीही जमीन चांगली आहे, कितीही त्याला चांगलं पाणी आहे, किती बियाणं तुम्ही चांगलं वापरलेलं आहे आणि किती खत चांगलं घातलेलं आहे, हे सगळं जरी घातलेलं असलं तरी जोपर्यंत तुम्ही त्याच्यामधलं तण काढत नाही तोपर्यंत तुमचं पीक येऊ शकणार नाही असं तुकाराम महाराजांना काय म्हणतात महाराज? निवडोनिया तण आणि शेत करावे जतन. शेतकऱ्यांसाठी सांगितलं आणि आमच्या माता भगिनीसाठी सुद्धा खूप सांगितलेलं आहे. फक्त एकच सांगतो आणि पुढे जातो. काय सांगितलं माता भगिनीसाठी? शेतकऱ्यांना सांगितलं निवडोनिया तण आणि शेत करावे जतन. आणि तुमच्यासाठी सांगितलं निवडोनिया खडे आणि तेने दळण ओज जोडे. पण आता तुमच्यासाठी नाही उपयोगाचं, ते त्यावेळेच्या स्त्रियांसाठी होतं. त्या स्त्रीवेळच्या स्त्रियांसाठी काय होतं? कारण आतासारखे मळनियंत्रण नव्हते, आतासारखी लाईट नव्हती, आतासारख्या चक्क्या नव्हत्या. मग आपलं पहिलं खळ खळ कसं करायला लागायचं तुम्हाला नसेल बघायला मिळेल साहेब? खळे बघितले का? हां, म्हणजे आपली पिढी अजून चांगली आहे, आपल्याला सगळं चांगलं माहिती आहे. आता पुढच्या पोरांना खळे बघायची ही नाही तर खळं कसं? मध्ये तिवडा, तिवडाच म्हणतं कसं? मध्ये उभं करतं तर मध्ये तिवडा, त्याच्या भोवती कंस टाकलेले, मग त्याच्यावर बैल बांधा, बैल फिरवायचे, गाई फिरवायच्या, आणि मग ते बैल सगळं फिरवल्यानंतर ते बारीक झालं की मध्ये काय लावायची? आमच्याकडे वावडी म्हणतात. तुमच्याकडे म्हणतात वावडीच म्हणतात का? आणि वावडी लागले कसं उधळायचं? वारं येईल तसं उधळायचं. बरोबर नाही? आपली म्हण तशीच पडली ना. मग कसं उधळायचं? वारं येईल तसं उधळायचं. एक एक खळ मग 15-15 दिवस वारं बंद खळं बंद. बरं, पुन्हा ते खाली खडे असल्यामुळं ते सुकलं की मग मध्ये खडे जायचे, आणि खडे गेले की मग ते सकाळी दळण करताना त्यासाठी लाईट नव्हती, मग पहाटे पहाटे चिमणीच्या उजाडाला की करावं लागायचं, आणि चक्की नव्हती मग घरी जायला लागायचं. बरोबर नाही? आणि मग आपल्याकडे मळणी यंत्र नव्हतं, आपल्याकडे चक्की नव्हती, आपल्याकडे लाईट नव्हती, आणि त्यावेळेचे नवरेही आपल्यासारखे नव्हते. म्हणजे एखादा जर खळा दळणामध्ये गेला तो नवरा इतका बायकोला बदबद मारायचा, तुम्हाला सांगतो, हे तुकाराम महाराजाला सहन झालं नाही. आताच नाही, आता काही नाही, एखादा काय आता दळणामध्ये खडा जायचा संबंधच नाही का? मळणी यंत्राला खडा कशाला जातो? आणि त्याच्यामुळे आता काही खडा जात नाही, पण पूर्वी एखादा खडा जर गेला तर नवरा बदबद मारायचा. आता दळणात भाकरीत भिकरी आपल्या ज्या ह्याच्यात जात नाही, पण कधी कधी तांदळात खडा लागतो. आता 2-4 खडे जरी तांदळात लागले, कुडूक कोण वाजलं तर नवरा म्हणतो राहू दे, एखादा असते त्याच्यामध्ये काय एवढं. म्हणजे आताच आहे, पहिलं तसं नव्हतं. मग तुकाराम महाराजांनी सांगितलं निवडून या खडे तेने दळण ओज जोडे. आता काही नाही, आता तुमचं खूप भाग्यवंत आहात, तुम्हाला लाईट आलेली आहे, तुम्हाला मळणी यंत्र आलेलं आहे, तुम्हाला चक्क्या आलेल्या आहेत, आणि कधी कधी ते दळायचा कार्यक्रम पण आमच्या शहरी भागात तर कधी कधी आमच्याच खांद्यावर तो बंद केले साहेब. परवा आमच्या नवीन सोसायटीमध्ये राहायला गेलो, समोरचं आमच्या ह्याच्यामध्ये कुठल्या तरी मोठ्या कंपनीमध्ये काहीतरी 92,000 रुपये पगार आहे त्याला, आणि न्यायला यायला गाडी येते, आणि ते मागच्या आठवड्यामध्ये ते एवढं मोठं वगैरे ते गाडी कामाची नाही येणार, बोरमोडा घातलंय खांद्यावर दळण निघालं दळायला. आता मी आपलं कीर्तनहून सकाळी सकाळीच आलो होतो, त्याला बघितलं, म्हणलं काय साहेब म्हणलं दळणाची बारी आज तुमच्यावर? ते म्हणलं काही नाही, म्हणलं फक्त म्हणलं आठवड्यातून आपण बायकोला एकदा दळण आणून देतो आणि मग बायको म्हणला मला आठवड्याभर मदत करते. एवढं म्हणलं निघून गेलो. मला प्रश्न पडला की हे बायकोला आठवड्यातून एकदा दळण आणून देते आणि याची बायको याला आठवड्याभर मदत करते, याची बायको याला काय मदत करीत असत? जो माझ्या मनात प्रश्न विचारला ते तिकडे गिरणीत गेलंही, तिकडे चक्की दळण ठेवलंय, तिकडे 2 फुकण्या फुकल्याय, तरी मी तिथंच उभा. आणि साहेब डोक्यामध्ये एकच प्रश्न, काय याची बायको याला काय मदत करीत असेल? आता मला काय गरज आहे का साहेब? दळण कोणाचं? त्याचं. डबा कोणाचा? त्याचा. खांद्यावर कोणी दिला? त्याच्या बायकोने. मला काय गरज आहे का काय? कशी पण पत्रकार झालं
आणि एखादी अर्धवट माहिती मिळाली की जोपर्यंत पूर्ण माहिती मिळत नाही तोपर्यंत चैनच पडत नाही. मी तरी काय करू, पडिले वळण. इंद्रिया सकळा भावतो निराळा नाही दुजा, आधी होती दाशी पट्टराणी केले तिशी, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना. आधी होता वाग्या दयवय झाला पाग्या, त्याचा येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना. आधी होता पत्रकार मग झाला कीर्तनकार, त्याच्या चौकाशा. ते गिरणीत गेलय तिकडे चक्कीमध्ये दळण ठेवलंय, दोन फुकण्या फुकल्या तरी मी तिथंच उभा. आणि डोक्यात एकच प्रश्न, याची बायको याला काय मदत करीत असत. शेवटी ते एवढं सगळं करून आलं मी तिथेच उभा. आल्यावर त्याला हात जोडले, म्हणलं साहेब तुम्ही मगाशी जाताना म्हणले की मी बायकोला 8 दिवसातून एकदा मदत करतो आणि बायको मला 8 आठवड्याभर मदत करते, तेवढी बायको मदत काय करते मला सांगा. म्हणलं म्हणजे मी घरी जातो बायकोला दळण करायला सांगतो, मी दळण घेतून नेऊन गिरणीमध्ये ठेवतो, ना आठवड्याभर मदत करून घेतो. ते म्हणला काय नाही साहेब, म्हणला मी फक्त आठवड्याला बायकोला एकदा दळण आणून देतो आणि मग बायको मला 8 आठवड्याभर भांडे धुवू लागते. म्हणजे हा भांडे घासितो आणि त्याची बायको त्याला धुवू लागते. मी म्हणलं बाबा तुझ्या बायकोची माझ्या बायकोची भेट होऊ देऊ नको. म्हणलं युतीचा जमाना आहे, आघाडीचा जमाना आहे, म्हणलं दोघीची युती झाली तर कीर्तनावनाला घासणी माझ्या हातात यायची. विनोदाचा भाग सोडून द्या, पण आमच्या संतांनी प्रत्येक माणसाच्या वैयक्तिक जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये आपण कसं वागलं पाहिजे याचं आपल्याला मार्गदर्शन केलंय. म्हणून आपल्यावर काय सांगू आता, संतांचे उपकार आहेत. हा भक्तीचा मळा फुलत असताना आपल्यावर केवढे उपकार आहेत. मगाशी तुम्हाला सांगितलं की आपल्या सामाजिक समतेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना निर्माण केली त्या घटनेच्या आपले जे काही प्रास्ताविक आहे त्या प्रास्ताविकामध्येच लिहिलेलं आहे. त्या लिहिलेल्यामध्ये आपल्याला 3 उद्दिष्ट सांगितलेले आहेत घटनेचे. जे उद्देश आहे ते 3 उद्देश आहेत. काय आहेत? समता, बंधुता आणि स्वातंत्र्य. बरोबर का नाही? आपल्या घटनेचा पाया जर असेल तर ह्या 3 गोष्टी आहेत. आणि वारकरी संतांनी नेमकं हेच केलंय. यारे यारे लहान थोर हे सांगून समता निर्माण केली. सकळांसी येथे आहे अधिकार, प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य दिलं. समता आणि बंधुत्व निर्माण केलं. समतेपेक्षा आणि स्वातंत्र्यपेक्षा बंधुत्वाची खऱ्या अर्थाने राष्ट्राला गरज आहे बंधुत्वाची. तुमची समता किती वाढली आणि स्वातंत्र्य किती निर्माण झालं तरी जोपर्यंत तुमच्या अंतःकरणामध्ये आपल्या देशवासियांच्या विषयी बंधुभाव निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्या ह्या समस्या कमी होणार नाहीत. आणि म्हणून आमच्या वारकर संप्रदायाने बंधुभाव वाढवण्यासाठी आम्हाला सांगितलं, जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर मिरती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. याच्यातून आम्हाला बंधुत्वाची शिकवण दिली. इतका मोठा आम्हाला शिक्षणाचा धडा दिला साहेब, आम्हाला स्वातंत्र्याचा धडा दिला. आणि स्त्री शिक्षणाचा पाया आपल्या इथं कुणी घातला? महात्मा फुल्यांनी. बरोबर की नाही? सावित्रीबाई फुल्यांनी. बरोबर की नाही? या माझ्या स्त्री स्त्रियांना शिक्षण मिळालं पाहिजे, यांना सुद्धा वाचता आलं पाहिजे, यांना सुद्धा लिहिता आलं पाहिजे. याच्यासाठी आमच्या महात्मा फुल्यांनी पुण्यामधल्या भिडेवाड्यामध्ये शाळा सुरू केली. आमच्या सावित्रीबाई ज्यावेळेला तुम्हाला शिकवण्यासाठी सावित्रीबाई ज्यावेळेला रस्त्यानं जायच्या त्यावेळेला त्यांच्या अंगावर दगड मारले जायचे, त्यांच्या अंगावर सेन मारलं जायचं. पण ते सगळं सेन आणि दगड अंगावर झेलून आज तुम्हाला शिक्षण दिलं. म्हणून आमच्या अनेक मुली आज 10वीचा निकाल लागला तर पहिली मुलगी येते आली, 12वीचा निकाल लागला तर पहिली मुलगी येते आली. आता परवाच एमपीएससीच्या परीक्षा झाल्या तर एमपीएससीच्या परीक्षेमध्ये सुद्धा जवळजवळ 50% आमच्या मुली आलेल्या आहेत. हे सगळं जे आहे ते आमच्यावर सावित्रीबाई फुलेंचे उपकार आहेत. कारण ज्या वेळेला तुम्हाला शिक्षण मिळतं त्यावेळेला तुमचे अधिकार तुम्हाला कळतात आणि तुमच्या अधिकाराची भावना तुमच्या अधिकार मागायला तुम्ही लागता. तुम्ही शिकल्यामुळेच आम्हालाही राज्य कारभारामध्ये अधिकार मिळाला पाहिजे ही मागणी केली आणि म्हणून आज तुम्हाला 50% आरक्षण मिळालेलं आहे. कधी मिळतं? शिक्षणाने आपले अधिकार कळतात. 700 वर्षापूर्वी आता आपल्याला ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला जरी शिक्षणाचा पाया घातला असला, आपल्याला चळवळ उभी केली असली, तर या शिक्षणाची चळवळ ही नामदेव महाराजांनी 700 वर्षापूर्वी सुरू केली. नामदेव महाराजांच्या सहवासामध्ये जेवढ्या जेवढ्या स्त्रिया आल्या त्या सगळ्या स्त्रियांना नामदेव महाराजांनी लिहित केलंय. नामदेव महाराजांच्या घरामध्ये एकंदर 14 लोक होते, त्या 14 ची 14 लोकांच्या नावाने अभंग आहेत. नामदेव महाराजांच्या घरामध्ये दाशीचं काम करणाऱ्यांची जनाबाई, त्या जनाबाईच्या नावाने अभंग आहेत. गावकुसाबा राहणाऱ्यांची सोराबाई, त्या सोराबाईच्या नावाने अभंग आहेत. वेशेची मुलगी असणारी कानोपात्रा, त्या कानोपात्रेच्या नावाने अभंग आहेत. आणि स्त्रियांना शिक्षण मिळालं किंवा कुणालाही शिक्षण मिळालं तर त्यांना त्यांचे अधिकार कळतात. सोराबाईला शिक्षण मिळालं, जनाबाईला शिक्षण मिळालं आणि मग आतापर्यंत जी देवाला जनाबाई घाबरत होती, आता बाई धर्माला जनाबाई घाबरत होती, आता जनाबाई देवाला नाही घाबरत.
उलट जनाबाई देवाला प्रश्न करते की देवाला ती चोर म्हणते, किंबहुना जनाबाईने जेवढ्या चांगल्या शिव्या दिल्या, तुम्हाला सांगतो जनाबाईने जेवढ्या चांगल्या शिव्या दिलेल्या आहेत तेवढ्या चांगल्या शिव्या तुम्हाला ट्युशन लावून सुद्धा येणार नाहीत। कशाच शिव्याच आहे का एखादा क्लास आहे एखादा क्लास इथे मंचरमध्ये शिव्या द्यायचा नाही? मग पुण्यात असेल नाही, इकडे आंब्यागावला, मग तुमच्याकडे कुणी शिव्या देत नसेल। वाईट गोष्टी साहेब आपल्याला शिकवाव्या लागत नाहीत, वाईट गोष्टी आपल्याला आपोआप येतात, म्हणजे चांगल्या गोष्टी आपल्याला जाऊन सायासानं आणाव्या लागतात आणि वाईट गोष्टी माणसाला शोधून शोधून आपल्याला घ्याव्या लागतात। म्हणजे कबीरदासजी महाराज सांगतात, आपण त्या दिवशी सांगितलं कुठे व्यसनमुक्तीमध्ये, कबीरदासजी आम्हाला सांगतात की तुम्हाला गोरस घरी आणून दिलं जातं तरी तुम्ही ते घेत नाही। गोरस फिरे गली गली मदिरा बैठी भिकाये, सती को धोती बी न मिले कसा बी न खासा पहनाये। म्हणजे चांगल्या गोष्टी तुम्हाला आणून दिल्या तरी तुम्ही घेत नाही आणि वाईट गोष्टी, आता मी त्या दिवशी पण सांगितलं, मला सांगा जसं आपल्याकडे शिव्याचा क्लास नाही तसं तंबाखू खायचा क्लास आहे का एखादा? पण तंबाखू खात नाही का तुमच्याकडे लोक? किती तंबाखू खातात? काय एखादा क्लास? म्हणजे क्लास लावला आहे, शिक्षक पुढे उभे आहेत आणि मग आपण विद्यार्थ्यासारखं ऍडमिशन घ्यायचं, वय लिहायचं, फीस भरायची आणि मग आपल्याला शिकवायला येणार गुरुजी। काय शिकवायला येणार? तंबाखू कशी खायची ते। आणि मग गुरुजी सांगणार एक मुठभर चिमुठभर तंबाखू डावे हातावर घ्यावे, त्याच्यावर आले अर्धा मिलीग्राम चुना टाकावा, खसा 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 चोळावे, तीन वेळा थापा माराव्यात, काड्यामोड्या काढून टाकाव्यात, पुन्हा खसा खसा चोळावे, पुन्हा तीन वेळा थापा माराव्यात, काड्यामोड्या काढून टाकाव्यात, तोंडामध्ये टाकावं आणि पंचवीस वेळी पिळी पिळी ठोकावं। आज सांगितलंय का? नाही। पण अशा प्रकारच्या ज्या शिवायची जनाबाई द्यायची, काय म्हणते, अरे विठ्या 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 मुळमाईच्या कारट्या तुझी रांडरंडकी झाली आणि जन्म सावित्रा चुडायला आली। कशामुळे म्हणाली? ज्यावेळेला तिला शिक्षण मिळालं त्यावेळेला। आणि सोयराबाई तर देवाची लाज काढते, लाज सोयराबाई विचारते की देवा तूच तर सांगतो ना मी गीता वाचली, आमच्या सोयराबाईनं शिक्षण मिळालं, शिक्षणामध्ये गीता वाचली आणि गीता वाचल्यानंतर भगवंताचं म्हणणं वाचलं तिनं। काय सांगतो भगवंत? ममे वंश जीव लोके जीवभूत सनातन। भगवंत सांगतात की या घटकामध्ये या जगामध्ये जे सगळे घटक आहेत ते माझे अंश आहेत। सोयराबाईनं पुन्हा एकदा तो श्लोक वाचला, ममे वंश जीव लोके जीवभूत सनातन। या जगामधले सगळे लेकर, हे जगामधले जगामधले सगळे जीव आहेत ते माझे लेकर आहेत। आणि मग सोयराबाईला प्रश्न पडतो की या देवाची जर या जगामधली सगळी लेकर जीव ह्याचे लेकर असतील तर मग आम्ही कुणाची लेकर आहोत? म्हणजे देवाला प्रश्न विचार, देवा तुझे काही लेकर बंगल्यामध्ये राहतात, काही लेकर थेट तुझ्याजवळ पूजा करू शकतात आणि आम्हाला मात्र तुझ्या दारामध्ये सुद्धा यायचा अधिकार नाही, असा कसा तू देव आहेस? आणि मग जनाबाई देवाची लाज करताना म्हणते, आमुची केली हिने याते तुझं ना कळे श्रीपती, जन्म गेला उष्टे खाता आणि लाज नये तुझ्या चित्ता। अशा प्रकारचा प्रश्न ही सोयराबाई विचारते का? कारण तिला शिक्षण मिळालेलं आहे, शिक्षणामुळे तिला अधिकार कळाला, म्हणून शिक्षणाची चळवळ ही 700 वर्षापूर्वी नामदेव महाराजांनी सुरू केली। सेंदरी हिंदरी देवते कोणती पूजिता भूते किते, आपुल्या पोटाशी रडते मागते शिते अवधान। अशा प्रकारच्या अंधश्रद्धेच्या अधीन गेलेल्या समाजाला जागृत करण्याचं काम या वारकरी संप्रदायाने केलंय। साहेब मंत्र म्हटल्यानंतर शत्रू मरत नाही ही गोष्ट दाभोळकर साहेबांनी आम्हाला नाही पहिल्यांदा सांगितली, श्याममानव साहेबांनी आम्हाला नाही पहिल्यांदा सांगितली, 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी आम्हाला सांगितलं की कोणताही मंत्र म्हणून आपला शत्रू मरत नाही आणि कोणताही गोड प्रसाद खाऊन, बाबाने दिलेला गोड प्रसाद खाऊन रोग जात नाही। तुम्हाला शत्रूला मारायचा असेल तर हातामध्ये शस्त्रच घ्यावं लागेल आणि तुम्हाला जर आपला रोग घालवायचा असेल तर तुम्हाला करू औषधच प्यावं लागेल। काय सांगितलं महाराजांनी? का मंत्रेची वैरी मरे तरीका वायाची बांधावी कट्यारे, रोग जाय दूध साखरे तरी निंबका प्यावा। जर हातानं मंत्र म्हणून जर शत्रू मिळाला असता तर हातामध्ये शस्त्र घेऊन लढण्याची आम्हाला गरज पडली नसती, नाही तर किती बरं झालं असतो। मंत्र म्हणून जर एखादा शत्रू मिळाला असता किती बरं झालं, बाण केले साहेब, म्हणजे तिकडून ते अतिरेकी आले ना सीमेवर की काय करायचं नाही, आपल्याकडे दोन भगत घेऊन जायचं, भगतच म्हणते ना आपल्याकडे, दोन भगत घेऊन जायचं आणि जाता जाताच दोन लिंबाच्या गोण्या घेऊन जायचं, दोन भगत लिंबाच्या दोन गोण्या, एक अर्धा किलो टाचण्या आणि एक हळदीची वाटे आणि एक कुंकवाची वाटे। तिकडून त्या अतिरेक्याने बॉम्ब फेकला की खसा खसा लिंबू कापायचे, त्याच्यामध्ये हळद घालायची, कुंकू ठोकायचं, त्याच्यावर टाचण्या कसा कसा ठोकायच्या, अतिरेक्याने बॉम्ब फेकला, लिंबू भरायचं द्यायचं, फेकून मेला अतिरेकी। होईल का असं? असं होऊ शकत नाही। अशा प्रकारचं 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, म्हणून या महाराष्ट्रामध्ये ज्या सगळ्या चळवळी उभ्या राहिल्या, सामाजिक समतेची चळवळ असेल, स्त्री शिक्षणाची चळवळ असेल, अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ असेल, या सर्व चळवळींच्या मुळाशी
वारकरी संप्रदायाच्या विचाराचा ओलावा आहे, त्यांच्या विचारावरच हा भक्तीचा मळा इथे फुललेला आहे, आणि म्हणून या संतांचे उपकार काय सांगावेत अशा प्रकारचं हे आहे। हा जर विचार आपण पुढे घेऊन घेतलात, संतांचा विचार जर आपण उराशी बाळगलात, तर हा समाज नक्कीच प्रगल्भ होईल, समाजामधली सामाजिक समता वाढेल आणि सर्वांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे असा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाला की बंधुभाव आपोआप वाढेल, हा बंधुभाव वाढावा आणि संतांचा विचार लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपण जे या ठिकाणी मला बोलावलं त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी मी माझ्या वाल्याला बोलतो, जय हिंद जय महाराष्ट्र।